नमान राणीये काकुतीचे माये, नमान आमच्या जिवा अमृता आणि भरवशा, तुका आम्ही उलो मारताव, आम्ही परदेशी येवेची बाळुका. ह्या दुखेच्या कोणात असता आस्कार हुस्कार सण आम्ही तुका रुदान करताव. तर तू आमचे शेकाये, ते तुझे काकुतीचे दोळे आमचे वयर परती. आणि ह्या परदेशा उपरांत तुझे कुशीचे सदैवी फळ जेजूक आमकां दाखय. ये दयाळी, ये मोगाळी, ये दुलोबी अंकवारी मरिये. भाग्यवंती देवाचे माये, आम्हा पासत विनंती कर. क्रिस्ताच्या भासावण्याक आम्ही फावो जावचे खातीर.